नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण आगरी पद्धतीचे कोळंबीचे कालवण कसे बनवायचे ते बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्यावर नजर घालूयात। इकडे कोळंबी स्वच्छ साफ करून पूर्ण शेल काढून मी धुवून घेतलेली आहे। तसेच हळद, मीठ, आगरी मसाला, आगरी वाटण, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो, बटाट्याचे तुकडे, भेंडी आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे। सर्व साहित्याचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेले आहे। तर चला सुरू करूयात। तर मी कढई चांगली गरम करून घेते। आता एक पळी तेल घालूया। त्यात ठेचलेला लसूण घालून चांगला परतवून घेऊयात। लसूण चांगला परतवून घ्यायचा। आता एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून परतवून घेणार आहे। कांदा थोडा तांबूस झाल्यावर त्यात अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला घालूया। आगरी मसाला नसेल तर तुम्ही घरचा मसाला देखील घालू शकता। कोळंबी घालूया। त्यानंतर टोमॅटो, त्याचबरोबर बटाट्याचे तुकडेही घालून घेऊयात। सर्व साहित्य ढवळून घेते। चवीनुसार मीठ घालते, म्हणजे टोमॅटो लगेचच मऊ होईल। आता कढईवर एक ताट ठेवून त्यात एक पेला पाणी ठेवते। पाणी गरम झाल्यावर तेच पाणी आपण कालवणात घालून ढवळून घेणार आहोत। शक्यतो गरम पाणीच घाला, म्हणजे स्वाद टिकून राहतो। आता गॅसची फ्लेम मोठी करायची। म्हणजे कालवणाला चांगली उकळी येईल। आता कालवणाला चांगली उकळी आलेली आहे।
तर आपण भेंड्याचे तुकडे घालून घेऊयात. भेंड्याचे तुकडे घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून कढईवर पुन्हा 10 मिनिटं ताट ठेवून घेऊयात. दहा मिनिटांनी झाकण काढून बघूयात कोळंबी शिजलेली आहे की नाही. कोळंबी आता चांगली शिजलेली आहे. आता त्यात वाटण घालून मिक्स करून घेऊयात. आता वाटण देखील शिजवून घेऊयात. एक उकळी आली की यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. आहा, तर मंडळी गरमागरम कोळंबीचं कालवण तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण बनवून पहा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रमाण व टिप्ससाठी डिस्क्रिप्शन बॉक्स बघायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.